नमस्कार श्री स्वामी समर्थ, कसे आहात सगळे? जर तुम्ही हा पहिल्यांदाच माझा हा नवीन व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत साईडला बेल आयकॉन आहे त्याच्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी काही जे नवीन नवीन व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आज आपण जाणार आहोत खारघर येथील फेमस ठिकाण आहे सेंट्रल पार्क. फॅमिलीसाठी आणि लहान मुलांसाठी खूप चांगलं ठिकाण आहे. तर मी तिकडे तुम्हाला आता घेऊन जाते कसं आहे वगैरे. तिकडे तुम्ही ट्रेनने पण जाऊ शकता. खारघर इथे खारघर रेल्वे स्टेशन आहे, तिकडे उतरून तुम्ही ऑटो रिक्षा करून जाऊ शकता. ऑटोला आय थिंक सिंगल ऑटो केली तर तुम्ही 50 रुपये घेतात आणि शेअरिंगमध्ये 20 रुपीज पडतात. तुम्ही रिक्षावाल्याला सांगितलं मला सेंट्रल पार्कला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता. आणि आपलं खारघरच्या स्टेशन जवळ पण लिटिल वर्ल्ड मॉल आहे फिरायला, तो पण खूप चांगला आहे. तसेच गोल्फ कोर्स म्हणून आहे. तसेच तिकडे गुरुद्वारा पण खूप फेमस आहे. आता आपण सेंट्रल पार्कला चाललो, तिथील एक वेळ असते म्हणजे 5 ते 9 असा संध्याकाळचा टायमिंग आहे आणि सकाळचा काहीतरी 6 ते असा काहीतरी टायमिंग आहे. आता मी तुम्हाला तिकडे गेल्यावरच दाखवते कसं काय आहे ते. तर चला चला माझ्यासोबत. इथे हिरानंदिनी स्टॉप आहे आणि ह्याच्या लेफ्ट साईडला इथेच लिटिल वर्ल्ड, हा बघा लिटिल वर्ल्ड मॉल आहे, ते पण खूप फेमस आहे. तुम्ही इथे पण फिरायला जाऊ शकता. आता आपल्याला राईट साईडने सेंट्रल पार्कला जायचं आहे. चला तर आता आपण निघूया. हा बघा इथे हा उत्सव चौक आहे. गोल्फ प्रॅक्टिस करायला येतात लोक. लेफ्ट साईडला पुढे गेला तर गुरुद्वारा इस्कॉन टेम्पल भेटेल तुम्हाला फिरण्यासारखं. आणि ते पांडव कडा म्हणून फेमस जागा होती वॉटरफॉल, पण ते आता तिथे काम चालू आहे, आता एंट्री बंद आहे, पण लांबून तुम्ही त्याचे आनंद घेऊ शकता. आपण आलोय जवळ सेंट्रल पार्कच्या, ते राईट साईडला आहे. आपल्याला थोडा यू टर्न मारून नंतर एंट्री करायला लागेल, जवळच आहे ते यू टर्नच्या. लेफ्ट साइडला गोल्फ कोर्स दाखव एंट्री. बघा इथे गोल्फ कोर्सची एंट्री आहे. आपल्याला टर्न घेतोय आपण. ते आपलं सेंटर पार्क प्रवेश वेळ आहे. संध्याकाळी 5 ते 8 पर्यंत आहे आणि सकाळी 6 ते 9 इथून आपल्याला आतमध्ये एंट्री घ्यायची. ते पार्किंग असते, खूप जास्त पार्किंग आहे, 3 रोज आहेत पार्किंगचे. तेवढा लवकर येईल तेवढा पार्किंगला जागा भेटेल. तुम्ही 6 साडेसहाच्या नंतर तर पार्किंग इथे फुल होऊन जाते आणि मोस्टली संडेला पार्किंगला तुम्हाला खूप हे अडचण होते. जेवढा लवकर येऊ शकतो तेवढा लवकर या, म्हणजे पार्किंगला जागा भेटेल. आम्हाला मस्त पार्किंग भेटली इथे. इथे पार्किंगला खूप खूप मोठी जागा आहे. तर आता आपण आत्मय जाऊया. तुम्हाला मी एंट्री दाखवते कुठून आहे. हाय करा रो, आ रो, हाय. चला आरोसाठी आम्ही बॅट बॉल घेतलाय. हे बघा टायमिंग, आपल्या संध्याकाळची वेळ 5 ते 8 पर्यंत आहे आणि सकाळी 6 ते 9. खरं तर आता हे बघा इथून एंट्री आहे, गेट आहे हा. आता आपल्याला इथून आत जायचंय. हे बघा या माझ्या राईट साईडला इथे लहान मुलांचं खेळायचंय. लहान मुलांना खेळण्यासाठी खूप साऱ्या घसरगुंडी, लहान मुलांचे गेम्स आहेत. आणि ह्या साईडला तुम्ही फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायला येऊ शकता. व्हेरी नाईस.
बघा इथे टॉयलेट दिले आता पुढे जाऊया आपण मस्त अशी पिवळी पिवळी मस्त छान किती छान वाटते बघा तुम्ही हे बघू शकता इथे प्रत्येक ठिकाणी अशी बसण्याची ठिकाणं केलेली आहे हे पा तसेच इथे जास्त कचरा होऊ नये म्हणून प्रत्येक ठिकाणी असे डस्टबिन पण ठेवलेले आहेत इथे खूप छान असं मेंटेन केलेलं आहे तुम्ही बघू शकता इथे खूप मस्त वाटतंय म्हणजे हिरवी हिरवीगार झाडं साईडला असे मोठमोठे बिल्डिंग्स पण आहेत हे बघा चला हे बघा आरव तिकडे खेळतोय सण असं सण आहे मृदंग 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 आहे बघा तसेच ते ढोल पण ठेवलेला आहे वापरले जाणारे वाद्य आहे हे बघा लाकडाच्या मोठ्या खोडाला आतून कोरून पोकळ केलेली असते जास्तीत जास्त लवकर आलात ना तर खूप छान वाटतं तर खूप नंतर गर्दी होते हे पहा जवळच हायवे आरव आणि दोघं तिकडे खेळत आहेत चला जाऊन पुढे बघूया काय काय आहे ते हे बघा खूप छान असा वारा सुटलाय बघा खूप मस्त वाटतंय स्वर पेटी हे वाद्य लाकूड पट्ट आणि ते स्वर पेटी ही आय थिंक तिथे तुटलेली आहे तर चला पुढे जाऊया आपण आरू आणि आरव आणि प्रतीक हे पाठीमागून येत आहेत तिथे पण एक तबला म्हणून असं वाद्य आहे तिथे पण ठेवले संडेला लहान मुलांना इथे घेऊन यायला खूप छान प्लेस आहे हा लहान मुलांना इथे खेळायला घेऊन यायला ते पण बसण्याची अरेंजमेंट केली खूप मस्त असं तळ इथे बघा इथे छान असं तळ आहे तुम्हाला ह्यात बदक वगैरे असतात हे बघा फिश दिसतात तुम्हाला हे बघा वाव खूप सारे फिश आहेत छोटे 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 बघा तिकडे डक आहे दिसला का हा बघा हे बघ डक उडाला बघ डक उडाला गेला तिकडे खूप मोठं असं तळ आहे खूप छान वाटतंय तिथं खूप हवा पण खूप मस्त सुटली मेन म्हणजे तुम्ही ना लवकरात लवकर म्हणजे पाच ते साडेपाचच्या टायमिंगला यायचं म्हणजे खूप गर्दी पण खूप भेटत नाही आणि खूप मस्त असं फिरायला भेटतं तर चला आता आपण पुढे जाऊया पण टॉयलेट वगैरे तुम्हाला दिलेले आहे चला पुढे जाऊन बघू आपण अजून काय काय आपल्याला बघायला भेटतंय आपण पुढे जाऊया इथे पाण्याची पण सोय आय थिंक करून ठेवलेली आहे पा प्रत्येक ठिकाणी अशी पाण्याची सोय पण केलेली आहे
हे बघा इथे प्रोग्राम्स वगैरे पण होतात. हे बघा इथे काही म्हणजे प्रोग्राम वगैरे असेल तर इथे प्रोग्राम्स वगैरे होतात. इथे असं प्रोग्राम वगैरे करायला आणि इथे म्हणजे प्रेक्षक बसतात वगैरे इथे. हे बघा सनसेट पण किती छान दिसतोय. हे बघा हा स्टेज आहे. खूप मोठा स्टेज आहे. तर चला आपण पुढे जाऊया. इथे वर चढून बघूया आपल्याला काय बघायला भेटतंय ते. हे बघा आमचा आरोग्य असा इकडे तिकडे फिरतोय. त्याला खूप मज्जा येते. लहान मुलांसाठी तर खूप बेस्ट प्लेस आहे. खूप मस्त आवाज उठले बघा. वरून दाखवते सेंटर पार्क हे कसं दिसत ते. अजून आपला लहान मुलांचा एरिया पण राहिलेला आहे बघायला. आहे बघा इथून स्टेज पण किती छान दिसतोय. आरोप पण आलाय. ते आता आपण एक थोडासे फोटो वगैरे काढूया आणि पुढे जाऊया. आता आपण खाली जाऊया. त्या साईडचा एरिया राहिलेला आहे आपला. तर तिकडे काय काय ते पाहूया आपण. त्या साईडून बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते. ते पण इथे पण आपल्याला पिण्यासाठी सोय केली आहे. त्याच्या इथे पण इथे टॉयलेटची सोय केली आहे. प्रत्येक ठिकाणी टॉयलेट आणि पिण्याची सोय केलेली आहे. बसण्याची सोय केलेली आहे. खूप मस्तच आहे. हे बघा सनसेट. तिथे आरव आणि प्रतीक बॅटबॉल खेळत आहेत. इथे पण एक गेट आहे. तर बघू आपण कोणता गेट आहे ते. इथे पण एक गेट आहे. आय थिंक हा बॅक साईडचा इथे पण एंट्री आणि आउट असेल. आय थिंक तो सध्या बंद आहे. इथे सगळेजण असे वॉकिंगला वगैरे येतात. वॉकिंगसाठी पण खूप छान प्लेस आहे. मॉर्निंग वॉकसाठी तर खूप छान आहे. मॉर्निंग आणि इव्हनिंग वॉक. इथे जे राहणार आहे ते मोस्टली मॉर्निंग आणि इव्हनिंगला इकडेच वॉकिंगसाठी येतात. हे बघा इथे एक फॅमिली बसली आहे. तर चला पुढे पाहूया काय काय भेटते आपल्याला बघायला. इथे अशी खाडी आहे. आय थिंक नक्की जर तुम्ही मुंबई नवी मुंबईमध्ये म्हणजे आलात तर नक्की ह्या प्लेसला भेट द्या. कारण की खूप बेस्ट प्लेस आहे लहान मुलांसाठी तरी. बोल ना पळत आला म्हणून.
चला चला पुढे जायचंय आपल्याला। हे पहा फूड प्लाझा रेस्टिंग हॉट ड्रिंकिंग वॉटर टाइल टॉयलेट ब्लॉक। हे पहा इथे मला वाटतंय फूड प्लाझा आहे, पण अजून फूड प्लाझा हे ओपन नाही केलं आहे। हे पहा पण जर तुम्हाला तुम्ही घरून पण काही घेऊन येऊ शकता खायला, बाहेरून पण अवेलेबल आहे खायला घेऊन यायला। तसेच तुम्ही सेंट्रल प्लाझा जर बाहेर असाल तर तिकडे बघू शकता, तिकडे पाणीपुरी वडापाव हे भरपूर सारं काय काय खायला आहे। हे पहा इथे पण अजून हे सगळं काय अजून ओपन नाही केलं त्यांनी काय माहीत नाही। चला आपण जाऊया इथे काही असे छोटे छोटे बसायला जागा केलेल्या आहेत। बाहेरचा कोणताही शुल्क आकारला जात नाही, त्यामुळे फ्री आहे सेंट्रल पार्क। चला आपण पुढे बघूया, खूप आपल्याला खूप मोठं सेंट्रल पार्क आहे, त्यामुळे आपला पूर्ण टाइम इथे कसा स्पेंड होईल ते आपल्याला समजणार नाही। तर चला आपण पुढे जाऊया, तिथे पण बसायला जागा आहे खूप छान आहे। आय थिंक त्याचं पंचवटी ते आय थिंक 1 2 3 4 5 झाडं आहेत म्हणून पंचवटी आहे। तर चला सगळी फॅमिली आलेली आहेत सगळे इथे। कशी फॅमिली मुलं इथे खेळायला येतात। खूप छान असं हिरवंगार आहे, त्यामुळे खूप बसायला पण खूप छान वाटतं। इथे पण बसायला केलेलं आहे, तिथे पूर्ण असं बसण्याचा एरिया। आपण आता लहान मुलांच्या सेक्शनला जाऊया, बघूया तिकडे काय काय खेळायला येते। पण बरोबर 5 हे बसायला केलेले आहेत बघा अशा प्रकारे। आता इथे आपल्याला लहान मुलांचा खेळण्याचा एरिया भेटतो। मी तुम्हाला आधी सांगितलेलं राईट साईडला तुम्ही जेव्हा जाऊ शकता तो पण जाण्याचा रस्ता आहे। आता आपण तिकडे जाऊन बघू काय काय खेळायला। लहान मुलं इथून आल्यावर जाण्याचं नावच नाही घेणार, एवढं म्हणजे एवढी घसरगुंडी, एवढे झोके, एवढे काय खेळायला आहेत ना लहान मुलांपासून सगळ्यांसाठी खेळायला आहेत। हे पहा एकदम छोटी छोटी पोरं आहेत ना, 1 वर्षाची 1.5 वर्षाची त्यांच्यासाठी असे बघा, त्याच्यापेक्षा थोडी मोठी बसण्याचं केले। बघा त्या साईडला पण आहे, म्हणजे मुलांना जेवढं खेळायला
सोडू तेवढं कमीच आहे. ते पण बसायला आहे पण एक एक की आपण आपल्या मुलाला एकटं सोडू शकत नाही, आणि की इथे खूप साऱ्या घसरगुंडी आहेत, तर आपल्या मुलाला आपल्या सोबतच ठेवायचं. चला पुढे जाऊया आपण. प्लीज इथे आल्यावर आपल्या लहान मुलांचे कुठल्याही प्रकारे त्यांच्यासोबतच राहा, कारण की मुलांना खेळण्याच्या नादात त्यांना समजत नाही की तिकडे पळतात तिकडे पळतात. असं बोलली ना, प्रत्येक ठिकाणी पाण्याची सोय टॉयलेटची सोय केलेली आहे. वीकेंड साठी तर बेस्ट ठिकाण आहे. माझा आरा आला तर इथून निघण्याचं नावच घेत नाही. त्याला सेंट्रल पार्क म्हटलं की तो पहिला उड्या मारायला लागतो. कधी जातोय कधी जातोय, सकाळपासूनच उड्या मारायला लागतो. पाहू शकता इथे पण बसायचं केलंय. प्रत्येक ठिकाणी छोट्या छोट्या मुलांसाठी खेळण्यासाठी घसरगुंडी वगैरे ठेवली आहे. छोट्या म्हणजे एक दीड वर्षाचं असल्यापासून मुलांसाठी घसरगुंडी हे भरपूर काय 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 ठेवलेले आहेत गेम्स. बघा छान अशी गाडी, एक मस्त अशी गाडी आहे. आत एंट्री नाही, तिकडे एक बांबू लावलाय. चला आपण त्या साइडून जाऊ. बघा ते यांचं ऑफिस वगैरे असेल. चला पुढे जाऊया आता आपण. इथे पण मुलं छान प्रकारे खेळू शकतात, बॅट बॉल फुटबॉल वगैरे.
साईडला पलीकडे गार्डन आहे. मग ते गाडी पार्किंग केली त्या एरियामध्ये आलोय. मी तुम्हाला बोलली होती ना इकडून तुम्ही राईट साईडने ह्या साईडने घेऊन होता, मी पूर्ण सेंटर पार्क फिरून आली आहे. पाणी नाहीये. सेंट्रल पार्क नवी मुंबई. बघा इथून आता आपण बाहेर जाऊ शकतो. इथून बाहेर जाऊन डायरेक्टली आपली गाडी जिथे पार्क केली तिकडे जायचं. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा आरव किती छान शॉट मारतोय बा, तिकडे गेला बॉल. मध्ये काही खायला नसतं पण इथे खायला आहे. बघा दाबेली ते या मावशी बनवत आहेत वडापाव मंचुरियन. इकडे पाणीपुरी आहे. इकडे पण पाणीपुरी आहे. हे पाणीपुरीचे तर स्टॉल भरपूर आहेत. तुम्हाला पाण्याची बॉटल पाहिजे असेल तर पाण्याची बॉटल अवेलेबल पण आहे. हे बघा कॉर्न पण आहेत. म्हणजे आतमध्ये आपल्याला काही खायला नाही भेटत पण आपल्याला बाहेर इथे आपण खायला घेऊ शकतो. भेळे ते लहान मुलांसाठी बलून्स. हे पाहिजे सारे खेळणी बॉल. ते पॉपकॉर्न आहे. उसाचा रस. इथे घोडा राईड पण तुम्हाला भेटेल. आहे बघा इथे घोडा पण आहे. घोडा राईड पण इथे करू शकता. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझा हा व्लॉग इथेच संपवते. बाय.